तर मशरूम तर आम्हाला 12 महिने इथे असतात पॅकेटमधले अवेलेबल. प्लस आता आम्हाला ओले काजूसुद्धा प्राचीच्या आजीने जे पाठवलेले ना त्याची आम्ही मस्त ना भाजी तयार केली आहे. आणि फायनली आपण यावरती आहे ना मस्तपैकी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. बघा आता ना सन्मी चालू आहे काजू खायला. काजू खायला ना. नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पाटील आणि प्राची तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, विषय असा झाला ना, प्राची आणि मी जस्ट आता बाहेरून फिरून येतो आहे. तर ना मित्रांनो, आमच्याकडे ना घरी ओले काजू मस्तपैकी साफ करून ठेवलेले होतेच अवेलेबल. हे बघा, तुम्हाला दिसत आहेत का माहीत नाही. आणि ना मित्रांनो, आम्ही घरी यायच्या आत आईनेसुद्धा मस्तपैकी भाजीवाल्याकडून ना मशरूम घेतलेले होते. तर प्राचीच्या हातामध्ये मशरूम आहेत. प्राची, मशरूम दाखव. हे बघा. तर मित्रांनो, आजचा ना आमच्या भाजीचा पण बेत हाच आहे. गावरान स्टाईल आपण घाटी पद्धतीने ना मशरूम आणि ओल्या काजूची भाजी बनवून दाखवणार आहोत. तर प्राची तर तुम्हाला माहितीच आहे, घाटावरची आहे ती कोल्हापुरी. तर तिला मस्तपैकी घाटी जेवण पण जमतं. तर ना आपण आजची रेसिपी तिच्याच हातून आपण जाणून घेणार आहोत. थोड्या टिप्स आणि ट्रिक्स देखील तुम्हाला देणार आहोत. आणि अगदी अशा प्रकारे तुम्ही जरी भाजी बनवली ना तर अगदी उत्तम ही भाजी तुमची लागेल. अगदी तुम्ही नॉनव्हेजलासुद्धा विसरून जाल अशा टेस्टमध्ये ही भाजी लागणार आहे. तर चला मित्रांनो, त्या भाजीसाठी लागणार आहे ना साहित्य आपण पाहून घेऊयात. नमस्कार. तर आज मी बनवणार आहे घाटी स्टाईल ओले काजू आणि मशरूम यांची भाजी. ओके. तर प्राची, आता यासाठी आपण काय साहित्य घेतलेलं आहे? 200 ग्रॅम मशरूम घेतलेले आहेत. ओके. 100 ग्रॅम काजू. मस्त ओले काजू आहेत मित्रांनो, अगदी फ्रेश. 2 पळ्या तेल. ओके. 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. ओके. 1 मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. अच्छा. थोडीशी कोथिंबीर. ओके. 1 वाटी आम्ही वाटण घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हे अगदी नॉर्मल आपलं वाटण आहे. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि खडे मसाले वापरून तयार केलेलं. तर हे किती चमचे वापरणार आहे प्राची? हे 2 चमचे. 2 चमचे आणि ही छोटी वाटी भरून आहे. ओके. त्यानंतर काय? घाटी मसाला 2 चमचे. ओके. अर्धा चमचा हळद. ओके. गरम मसाला 1 चमचा. ओके. अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा. ओके. 1 तेजपत्त्याचं पान. ओके. अर्धा इंच दालचिनी आणि अर्धा चमचा जिरं. अच्छा. तर मित्रांनो, आता हे जे काय आपण साहित्य वापरणार आहे ना याचं मी योग्य प्रमाण जे आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे. ओके. तर आता आपण आपल्या कृतीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम आता आपण काय करायचं प्राची? आता या मशरूमचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे आहेत. अच्छा. ओके. याचे आपण मोठे मोठे पीसेस करून घेणार आहोत. अच्छा, एवढे मोठे ठेवायचे? एका मशरूमचे 4 पीस? हो. प्राचीने एक मस्त टिप दिली आहे. या मशरूमचे आहे ना तुम्ही सालं देखील काढून ही भाजी करू शकता. पण सालं काढण्यामध्ये ना ॲक्च्युली काही अर्थ नसतो. त्याबद्दल तुम्ही मशरूम जे ते अगदी योग्य प्रकारे जर धुवून घेतले ना तरी सुद्धा चालतं. तर सालं काढण्याचं एकच कारण असतं, कारण हे मातीमध्ये उगवलेले असतात, त्यामुळे त्यामध्ये थोडा चरचरीतपणा कधी कधी असतो. पण ते योग्य प्रकारे जर तुम्ही धुवून घेतले तर मग तो चरचरीतपणा देखील निघून जातो. आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. ओके. मित्रांनो, भाजीवरती तेल जसं असेल ना तर छान तरी देखील येते. तेल तापले. आता आपण तेजपत्ता टाकून घेऊयात. दालचिनीचा तुकडा टाकून घेऊयात आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेऊयात. ओके. आता कांदा टाकून घेऊयात. हा कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. ओके. आणि बघा, आता ना सन्मी चाललेला आहे काजू खायला. काजू खायला आलात ना? मग तिकडे बघायचं कॅमेरामध्ये. छोटा युट्यूबर आहेस ना तू? हा. तर आता कांदा मस्त मऊ झालाय ना? हो. कांदा मऊ भाजून घेतल्यामुळे त्याची टेस्टही वाढते. तर मग आता कांदा सुद्धा झालाय ना मऊ? आता हो, मऊ झाले. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे घाटी मसाला टाकून घेऊया. ओके. तर मित्रांनो, हा आमचा आहे ना घरगुती घाटी मसाला आहे. ओके. अगदी झणझणीत असं आहे, छान तर्री येते त्यामुळे आपल्या कालवणाला आणि भाजीला. तर कोणाला जर ऑर्डर करायचं असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, अदरवाईज कॉल करू शकता.
आता 1 चमचा गरम मसाला टाकून घेऊया. ओके. गरम मसाला सुद्धा आमचा घरगुतीच आहे. अर्धा चमचा हळद. ओके. आता ही फोडणी मस्तपैकी भाजून झालेली आहे. याच्यामध्ये आपण आता वाटण टाकून घेऊया. ओके. आता टोमॅटो टाकून घेऊया. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. ओके. आणि 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकूया. अच्छा. ओके. आता हे मशरूम आणि काजू आपल्याला फोडणीमध्ये मस्तपैकी परतून घ्यायचे आहेत. अच्छा. ते दोन्ही पण एकसाथ टाकायचं आहे का? हो, एकसाथ टाकायचे. ओके. हे मशरूम आणि काजू आपण एकत्र याच्यासाठी टाकले. हे दोन्ही पण लगेच शिजतात म्हणून. अच्छा. आता हे मस्त परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. ओके. तर मित्रांनो, मशरूम आणि काजू आहेत ना, ते काजू तर आमचे ओले काजू होते, तर त्यामुळे ते सुद्धा लगेच शिजतात आणि मशरूम सुद्धा लगेच शिजतात. हां. आणि आता पाणी किती ग्लास टाकायचं आहे, काय आहे का अंदाज? अर्धा ग्लास टाकले. अच्छा. ओके. म्हणजे ॲज पर ग्रेव्ही. हवं तसं. हां, गावरान पद्धतीत हवं तसं मित्रांनो, प्राचीच्या भाषेत. थोडं टाक. हां. आता आपण गॅस बारीक करून घेऊयात आणि याच्यावरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊयात. ओके. आता आपण झाकण खोलून बघूयात काजू आणि मशरूम शिजलेत की नाही ते. ओके. मित्रांनो, आपल्या मस्त भाजीला आहे ना, मित्रांनो आपल्या या भाजीला ना मस्त तरी सुद्धा सुटली आहे, आपण पाहू शकता. आणि आता शिजलंय का ते आता प्राची दाखवते. मशरूम तर छान प्रकारे शिजलेले आहे. अच्छा. ओके. काजू काजू पण बघा शिजलेत. अच्छा. ओके. तर मग आता ही भाजी रेडी आहे ना, की अजून काय बाकी आहे? नाही, आता तर रेडी आहे. आता याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि गॅस बंद करून टाकूया. हां. मस्त मित्रांनो, तर ना दरवळतोय वास काजूचा आणि मशरूमचा. आता जसं ही भाजी आहे ना थोडीफार थंड झाली ना, की मग मस्त याच्यावरती आहे ना तर्रीसुद्धा तरंगेल. आता आपल्याकडे एवढा वेळ तर नाही आहे. आता ही डिश आपण लगेचच सर्व करून घेऊयात. मित्रांनो, आता ना आपली भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि प्राची आहे ना इथे मस्तपैकी ही डिश सर्व करून घेते आहे. हां हां हां. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला मशरूम आणि काजूचा जो मसाला आहे ना, तो मस्त किती असा लाल लाल दिसतो आहे, भडक दिसतो आहे. त्यामध्ये ना तर्रीसुद्धा अशी तरंगते आहे. हां. मशरूमसुद्धा मस्तपैकी आपले मित्रांनो व्यवस्थित शिजलेले देखील आहेत. आणि ही जी भाजी आहे ना मित्रांनो, ती तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, रोटीसोबत खाऊ शकता, भाकरी किंवा पुरीसोबत देखील खाऊ शकता. फारच उत्तम लागते. आणि आमच्या घाटावरती आहे ना मित्रांनो, पावसाळ्यामध्ये ही भाजी आहे ना ती सुक्या काजूसोबत बनवली जाते. कारण पावसाळ्यामध्ये मित्रांनो मशरूम आहेत ते भरपूर सारे मिळतात रानावनात, पण ओले काजू भेटत नाहीत. आणि आता ओले काजू जेव्हा असतात तेव्हा गावच्या साईडला मशरूम नाही भेटत. म्हणून आम्ही आता ना मुंबईच्या साईडला तर सगळं दोन्ही पण भेटतात अवेलेबल. तर मशरूम तर आम्हाला 12 महिने इथे असतात पॅकेटमधले अवेलेबल. प्लस आता आम्हाला ओले काजूसुद्धा प्राचीच्या आजीने जे पाठवलेले ना, त्याची आम्ही मस्त ना भाजी तयार केली आहे. आणि फायनली आपण यावरती आहे ना मस्तपैकी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, म्हणजे आपली डिश आहे ती अगदी परिपूर्ण होईल. तर मित्रांनो, इथे पाहू शकता छान असं ना यावरती कट देखील तरंगतो आहे. तर तुम्हाला कॅमेराद्वारे दिसतो आहे का माहीत नाही. तर मित्रांनो, आता ही जी भाजी आहे ना ती तर मी दाबून खाणारच आहे, कारण आता ऑलरेडी आमचा जेवणाचा टाईम तर उलटून गेलाच आहे रेसिपी बनवता बनवता.
आणि आणखीन एक मित्रांनो सांगायची गोष्ट राहिली, ही जी भाजी आहे ना तुम्ही घावण्यांसोबत देखील खाऊ शकता. आणि मित्रांनो आता ही जी भाजी आहे ती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला ना कमेंटद्वारे नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.